मॉर्निंग गाईज. वेलकम बॅक टू UPSC डेली आन्सर रायटिंग प्रोग्राम. याच्यामध्ये आता आपण यावर्षीची UPSCचे क्वेश्चन झालेले आहेत त्याचं डिस्कशन करणार आहे. आपण GS पेपर 3 इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन जे आहेत ते बघणार आहे. सो यावर्षीचा पहिलाच प्रश्न होता बघा, व्हॉट आर द कॉजेस ऑफ पर्सिस्टंट हाय इन्फ्लेशन इन इंडिया? कमेंट ऑन इफेक्टिव्हनेस ऑफ मॉनिटरी पॉलिसी ऑफ द RBI टू कंट्रोल दिस टाइप ऑफ इन्फ्लेशन. ठीक आहे, इथं त्यांनी एक बुमरँग टाकला होता, इन्फ्लेशन RBI कंट्रोल करतं वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण बेसिक्स मध्ये बघितलेल्या आहेत. राईट, स्पेसिफिकली त्यांनी काय बुमरँग टाकलं इथं पर्सिस्टंट हाय फूड इन्फ्लेशन याचं डिस्कशन त्यांनी तिथे केलं. बरोबर, फूड इन्फ्लेशन हा थोडासा वेगळा प्रकार येतो. वेगळा प्रकार असण्याचं कारण खूप सिम्पल आहे. राईट, याचं इन्क्लुजन जे आहे ते हेडलाईन इन्फ्लेशन मध्ये होत असताना आपल्याला दिसतं. इट इज नॉट अ पार्ट ऑफ कोर इन्फ्लेशन. बरोबर, आरबीआयची जी मॉनिटरी पॉलिसी आहे ही कोर इन्फ्लेशनला खूप चांगल्या पद्धतीने ऍड्रेस करू शकते. हेडलाईनला करणं थोडंसं अवघड आहे, का तर एक्सटर्नल आणि इंटरनल फॅक्टर्स जे आहेत ते इव्हॉल्विंग असतात. त्याच्यामुळं बऱ्यापैकी कंट्रोल जो आहे हा दिसून येत नाही फूड इन्फ्लेशनवर. ठीक आहे, आणि जर आपण ट्रेंड बघितला तर कन्सिस्टंटली 2017-18 पासून फूड इन्फ्लेशन जे आहे हे कंटिन्युअसली हाय ब्रॅकेटमध्ये आपल्याला दिसतं. अराउंड 6-7-8% हे करण्याचं काम, ओके, कमी जास्त होण्याचं काम तिथं फूड इन्फ्लेशनचं आपल्याला दिसून येतं. राईट, सो एक खूप चांगला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, बट 150 वर्ड्स मध्ये विचारलंय. सो जे काही आपल्याला माहिती आहे हे फक्त आणि फक्त 150 शब्दांमध्ये आपल्याला तिथं लिहायचंय. राईट, एकदम सिम्पल. जर क्वेश्चन डिकोड करायचा झाला तर क्वेश्चनला 2 पार्ट आहेत. पहिला पार्ट त्यांनी विचारलाय, व्हॉट आर द कॉजेस ऑफ फूड इन्फ्लेशन? पर्सिस्टंट हाय फूड इन्फ्लेशन भारतामध्ये का दिसून येतं, कशामुळं अन्नधान्य जे आहे ते महाग आहे? आणि दुसरी गोष्ट त्यांनी विचारली आहे, कमेंट ऑन इफेक्टिव्हनेस ऑफ मॉनिटरी पॉलिसी ऑफ RBI टू कंट्रोल दिस टाइप ऑफ फूड इन्फ्लेशन. बरोबर, म्हणजे बरोबर कान पकडलाय की तिथंच ते करत नाहीये व्यवस्थित, आणि ते का होत नाही याचं डिस्कशन आपल्याला तिथं करायचं आहे. राईट, सो लोकस फोकस बघायचं गेलं तर फोकस फूड इन्फ्लेशनचा दिसून येतो. लोकस जो आहे तो फूड इन्फ्लेशनचा दिसून येतो, आणि फोकसमध्ये 2 फोकस आपल्याला दिसतात, कशामुळे येते आणि आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी तिथे इफेक्टिव्ह का राहत नाही. ओके, या पद्धतीने आपल्याला हे क्वेश्चन जो आहे हा क्वेश्चन सोडवायचा आहे. राईट, सो इंट्रोडक्शन मध्ये जो आहे, इंट्रोडक्शन मध्ये मी तुम्हाला याच्या आधी बऱ्याचदा सांगितलंय की आपल्याला प्रेझेंट कॉन्टेक्स्ट, वी नीड टू प्रोव्हाइड द प्रेझेंट कॉन्टेक्स्ट. जो प्रश्न त्यांनी विचारलेला आहे वी हॅव टू जस्टिफाय की ते प्रश्न त्यांनी का विचारलेला आहे. ठीक आहे, सो तिथं इंट्रोडक्शन मध्ये एक सिंपल प्लेन फॅक्ट आपल्याला टाकावी लागते बघा. इंडियाज पर्सिस्टंट फूड इन्फ्लेशन विच रोज फ्रॉम एन ॲव्हरेज ऑफ 2.9% to 6.3% in 2020s stem mainly from supply side challenges. This trend reflect structural issues in agriculture and distribution. बरोबर, सो इंट्रोडक्शन मध्येच सगळं क्लिअर करून टाकलंय. हे डिमांड साईडचं नाही, आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी डिमांड साईडला खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल करते. हे सप्लाय साईडचा कन्स्ट्रेंट आहे. प्रोडक्शन कमी आहे म्हणून फूड इन्फ्लेशन जास्त आहे. बरोबर, सो कितीनं जास्त आहे हे पहिल्या स्टेटमेंट मध्ये सांगितलं, आणि दुसऱ्या स्टेटमेंट मध्ये आपण काय सांगतोय की बाबा हा मेजर इश्यू आपल्याला दिसून येतो. राईट, इंट्रो एवढा चांगला जमला तुम्हाला चांगले मार्क मिळायला सुरुवात होणार आहे. ओके, इथं बिटिंग अराउंड द बुश हा प्रकार आपल्याला दिसून येत नाही. मग आता त्याच्यानंतर कॉजेस ऑफ फूड इन्फ्लेशन, की फॅक्टर्स इन्क्लूड एक्स्ट्रीम वेदर इम्पॅक्टिंग क्रॉप yields, inadequate storage leading to post harvest losses, and a rising input cost like fertilizers. The fuel price hike further inflate food prices by raising the transportation cost. ठीक आहे, इथं तुम्हाला आकडेवारी टाकायची असेल तर ती टाकता येऊ शकते बघा. फॉर एक्झाम्पल, फर्टिलायझर प्राइस जर 1% राईज होत असेल तर अराउंड 1.14% फूड इन्फ्लेशनच्या प्राइसेस ज्या आहेत त्या वाढत जाताना आपल्याला दिसतात. डिपेंड करतं. ठीक आहे, सो अशा आकडेवारी सुद्धा आपल्याला तिथं इन्क्लूड करता येऊ शकते. जस्टिफिकेशन एखाद्या दुसऱ्या पॉइंटला नक्कीच आपल्याला तिथं देता येऊ शकतं. त्याच्यानंतर पुढचा इश्यू जो दिसून येतो, ऍडिशनली गव्हर्नमेंट पॉलिसीज सच एज मिनिमम सपोर्ट प्राइस अँड इम्पोर्ट रिस्ट्रिक्शन कॅन लिमिट द सप्लाय, क्रिएटिंग आर्टिफिशियल स्कार्सिटी अँड मार्केट स्पेक्युलेशन. बरोबर, सो एमएसपीचा खूप मोठा रोल आहे. एमएसपी बऱ्यापैकी अन्नधान्य मार्केटमधनं काढून घेते. ठीक आहे, आणि हे मार्केट डायनेमिझम जे आहे त्याला अफेक्ट करण्याचं काम करतं, मार्केटचा डिमांड सप्लाय अफेक्ट करण्याचं काम करतं, अँड बिकॉज ऑफ दॅट आपल्याला फूड इन्फ्लेशन जे आहे ते पर्सिस्टंटली तिथं दिसून येणार आहे. आरबीआय's मॉनिटरी पॉलिसी इन्क्लुडिंग इंटरेस्ट रेट ऍडजस्टमेंट अँड इन्फ्लेशन टार्गेटिंग कॅन मॉडरेट डिमांड साइड प्रेशर. ओके, इथं हा फंडा लक्षात घ्या. कन्झ्युमर जो मागणी करणार आहे त्याला ते ऍड्रेस करू शकते. राईट, सो फूड इन्फ्लेशन मध्ये अन्नधान्याची किमती ठरवल्या कशा जात आहेत. राईट, सो फर्स्ट थिंग, डिमांड किती आहे, सप्लाय किती आहे. डिमांड जास्त असेल किमती इन्फ्लेट होणार आहेत, सप्लाय कमी असेल किमती इन्फ्लेट होणार आहेत. राईट, सो आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी
कन्झ्युमरची डिमांड कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करू शकते. ओके, इफेक्टिव्हली करता येतं. इंटरेस्ट रेट वाढवलं, खर्च महाग होऊन गेले, मनी सप्लाय कमी केला बरोबर, आपली पर्चेसिंग पॉवर कमी होती, पर्चेसिंग पॉवर कमी झाली की आपण खर्च कमी करणारे, फूड इन्फ्लेशन खाली जाणार आहे. सप्लाय साइडला उत्तर तिथं दिसत नाही. ओके, so but has limited effect on food inflation driven by supply constraints. Addressing these requires complementary government measures like improved agricultural infrastructure and better storage facilities. बरोबर. त्याच्यानंतर कन्क्लुजन मध्ये जायचं असेल तर कन्क्लुजन बघा एकदम सिंपल आहे. अ कोलॅबोरेटिव्ह अप्रोच कंबाइनिंग मॉनिटरी पॉलिसी विथ टार्गेटेड फिस्कल इंटरव्हेन्शन्स इज इसेन्शियल फॉर सस्टेन फूड प्राइस स्टॅबिलिटी. सो फूड प्राइस स्टॅबिलिटीसाठी फिस्कल पॉलिसी आणि मॉनिटरी पॉलिसी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणं तिथं गरजेचं आहे. बरोबर. सो 150 शब्दांमध्ये बऱ्यापैकी कंटेंट जो आहे हा आपला कव्हर झालाय. आय होप तुम्हाला हा प्रश्न कळाला असेल. या गुड नोटवर हे सेशन इथंच कन्क्लूड करतो. धन्यवाद.